त्याचं अंथरूण मी तिथे वर टाकलं आहे वाघ्याचं. आले मी, कोंबड्यांना सोडायचं आहे. पिल्लं गेली वाटतं, पिल्लं गेली जावा. साफ करते आज, झाडू की नाही अर्धी काढून झाले आणि अर्धी बाकी आहे झाडू काढायची. इकडची बाकी आहे झाडू काढायची. आंघोळ झाल्या सगळ्यांच्या? आंघोळ आंघोळ हां हां आज जाणार आहेत बाजारात, जायचं आहे आज बाजारामध्ये. पेटलं पाणी आता काही जास्त गरम लागत नाही, गरमी चालू झाल्यामुळे झालं आहे कोमट पण झालं आहे पाणी. पेटेल आपण, माझं आता काम सगळं होईपर्यंत पाणी निखरायला तापतं. चला मी आंघोळ आंघोळ नव्हे झाडू काढून घेते. सकाळचं छान वाटतं खूप वातावरण. अच्छा हां, कॉलर मग कसे कॉलर नीट कर. बाटली घेऊन जा, ऊन किती आहे बाहेर? बाटल्या आहेत गाडीमध्ये भरलेल्या पाण्याने. भोपेला फोन लावते मी, तुझा बॅलन्स मला रिचार्ज करून घे. फोन दे, फोन बाहेर आपण इथे नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आता सकाळचे वाजलेत 11:15. कुणालचे बाबा आणि आमचे काका गेलेत बाजारात. बाजारात म्हणजे ते पाईप वगैरे आणायचं आहे पाण्याचं, म्हणजे आता काम चालू करायचं ना घराचं, मग ते पाईप लागलं बघा इकडे, म्हणून ते बाजारात गेले. हा बघा, तर इतका बोमट्या मारा बाप रे. तर त्यांनी बघितलं ना जाताना त्या दोघांना, तर त्याला असं वाटलं की मी पण जाते वाघ्याला वाटलं. त्याच्यामुळे मग इतका मोठ्या मोठ्याने बोंबा मारायला लागला, बाप रे किती मोठ्या मोठ्याने किंचाळ होता. तर आता त्याला घेऊन बसला. हा बघा अजूनपर्यंत ना वाकून बघतो तो बघा, ते गाडीचा ना हॉर्नचा आवाज आला ना तसा उठला आणि तिकडे गेला. आणि आता त्याची तब्येत की नाही बरी आहे, म्हणजे बऱ्याच कमेंट्स असतात वाघ्याबद्दल की ताई वाघ्याची तब्येत कशी आहे म्हणून. मला पण आता जायचं होतं मार्केटमध्ये, पण म्हटलं नको कारण बाहेर ना ऊन खूप लागतं दुपारचं. आणि मग म्हटलं त्याला पण त्रास होणार मग, कारण त्याला एकट्याला मी घरात ठेवून नाही जाऊ शकत, कारण आमचे काकी पण मुंबईला गेले, भोपाळ्या गेलं आहे कामाला, कुणाल पण मुंबईमध्ये असतो. म्हणजे कमेंट्स होते एका ताईंची, आपल्या स्मिताताई आहेत, त्यांनी कमेंट्स केले होते की कुणाल कुठे आहे म्हणून. तर मागे पण एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की कुणाल की नाही सध्या मुंबईमध्ये आहे. तर मुंबईमध्ये तो ना माझी नणंद म्हणजे भोप्याची मम्मी आहे ना त्यांच्याकडे राहायला येतो, म्हणजे त्याच्या आत्याकडे. तर तिकडं तो कामाला पण लागला आहे, म्हणजे गणपतीचं डेकोरेशनचं असं तिकडं ते काम त्याला मिळालं होतं थोड्या दिवसासाठी. आणि त्याचे काही डॉक्युमेंट्स पण त्याचे बनवायचे होते कॉलेजसाठी, ते गरजेचं होतं म्हणून. मग त्याला वाटतं थांब तू तिथे बनवूनच सगळं आपल्या म्हणजे डॉक्युमेंट्स वगैरे सगळं रेडी पण त्याने करून घेतलेलं आहे. तर एक मला वाटतं आता हे जातील ना कुणालचे बाबा, आता उद्या जाणार आहेत मुंबईला आणि आमचे काका, मग ते येताना मग कुणाल मग संध्या संघातच येईल. आणि भोप्यासाठी पण होतं की भोप्या पण नसतो हल्ली व्हिडिओमध्ये, तर भोप्या की नाही ताई सकाळीच जातो लवकर, एक 6:45 दरम्यान तो घरातून जातो आणि रात्री पण त्याला यायला 7:30 होतात. त्याच्यामुळे मग आणि संध्याकाळ कसं जास्त मी असं शूट करत नाही, काहीतरी शूट करते जर का राहिलं माझं शूट करायचं तर. त्याच्यामुळे तो पण मग दिवसभर घरात नसतो आणि आत्ता फक्त वाघ्या आणि मी आम्ही दोघंच जण घरामध्ये आहोत. आणि आता वाघ्या बघा शांतसं झोपलं आहे. घराविषयी पण कमेंट्स होत्या की ताई तुम्ही म्हणजे घर असं बांधा वगैरे असं म्हणजे इतका खर्च येईल किंवा म्हणजे खूप चांगलं झालं. कमेंट्स तुम्ही सर्वांनी केलेले आहेत आणि खूप छान छान आशीर्वाद, खूप छान शुभेच्छा पण सर्वांनी दिलेल्या आहेत. आणि मेन म्हणजे मला आनंद ह्या गोष्टीचा होतो की यूट्यूबमुळे ना मला खूप चांगली माणसं मला मिळाली, हा सगळ्यात जास्त मला आनंद होतो. मी व्ह्यूज वगैरे कधीच माझे चेक करत नाही, मला व्ह्यूज कमी आले काहीच मला फरक पडत नाही. पण माझं एक म्हणजे पूर्वीपासूनच माझं होतं की भले म्हणजे यूट्यूबवर माणूस येतो कशासाठी, पैसे कमवण्यासाठीच होत येतो. म्हणजे प्रत्येक कोणही असेल, मी आहे किंवा दुसरे पण यूट्यूबर आहे, पैशासाठीच माणूस या फील्डमध्ये येतो. पण आत्ता जे आहे म्हणजे मी जेव्हा यूट्यूबला आली ना तो हाच विचार होता की म्हणजे कुठेतरी मला गरज होती म्हणून मी यूट्यूब जॉईन केलं होतं. पण इथपर्यंत सक्सेस म्हणजे याची स्टोरी आहे ना, तुम्हाला मी नंतर काहीतरी सेपरेट व्हिडिओ बनवून जर का तुम्हाला ऐकायचे असेल तर मी जरूर व्हिडिओ करून सांगेन, पण आता मी तुम्हाला थोडक्यात सांगते. पण आत्ता हल्ली मला ना इतकी चांगली चांगली माणसं भेटलेत ना यूट्यूबमुळे, त्याच्यामुळे पैशाचं वगैरे मला आता काहीच वाटत नाही की नाही भले माझं पेमेंट नाही झालं ना तरी काही हरकत नाही, पण इतकी चांगली चांगली माणसं यूट्यूबमुळे आमच्याशी जोडली गेलेली आहेत. बऱ्याच जणांचे कॉल येतात,
मेसेज वगैरे पण असतात व्हॉट्सअपला. पण कधी कधी काय होतं की कॉल वगैरे करतात ना, कधी कधी कॉल पण डिस्कनेक्ट होतात, कारण इथे रेंजचा म्हणजे व्हॉट्सअपला गेलात ना तर कॉल इथे डिस्कनेक्ट होऊन जातं. कधी कधी मग नेट पण बंद असतो आणि रेंजचा पण खूप इथे प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे मग कधी मी नाही उचललं ना का तुम्ही समजून जा की नाही इथे काहीतरी रेंजचा प्रॉब्लेम आहे म्हणून. तर मेसेज वगैरे आला ना तर माझा रिप्लाय असतोच मेसेजसाठी, आणि म्हणजे भले माझं मी उशिरा जरी बघितलं ना तरी मी रिप्लाय देतेच मेसेजसाठी. आणि मला पण खूप छान वाटतं की सर्वजण मेसेज करतात, फोनवरती माझ्याशी बोलतात, त्याचे मला पण खूप आनंद होतो. आणि माणसांशी बोलायला त्यांच्याशी कनेक्ट व्हायला मला आवडतं खूप. तर असं सगळं झालं आहे, त्यामुळे खूप खूप अगदी मनापासून तुम्हा सर्वांना मी धन्यवाद करते. आणि घरासाठी पण अशा कमेंट्स होतात की घर वगैरे असं मोठं, तर मोठं म्हणजे किंवा ह्या पद्धतीने खूप छान छान सर्वांनी आयडिया आणि सजेशन्स दिलेले आहेत. पण फक्त पहिले एकच सांगेन की घर कसं आम्ही साधं सिम्पल, म्हणजे आमचं जितकं बजेट आहे ना एक बजेट आम्ही ठरवलं आहे की नाही आपलं ह्याच बजेटमध्ये आपलं सगळं आखून घ्यायचं आहे. आणि मग जे काही थोडंफार काम आमचं राहील ना ते आम्ही पुढे जसं असं सगळं व्यवस्थित होऊन जाईल ना त्याप्रमाणे आम्ही सगळं मॅनेज करणार. शेवटी काय आपण काही पण करायला गेलं की पैसा कसा आपण एक बजेट असतो, पण कधीतरी जास्त बजेट होतोच थोडाफार वाढतोच, पण असं जास्त असं काय आम्ही आता करणार नाही. थोडंफार आम्ही म्हणजे जितकं बोलूया ना आपलं की स्वतःचं घर आपलं उभं राहिलं, बाकी जे काय असेल कलर काम आहे काही आहे ना ते सगळं आम्ही नंतर मग हळूहळू आम्ही सर्व सगळं मॅनेज करणार. मग आता सर्व आता लगेच नाही करणार. मी बघतो स्वतःचं हक्काचं आपलं घर झालं ना तेच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, की छोटंसं का होईना पण आपलं स्वतःचं आहे जिथे आपण हक्काने जाऊन राहू शकतो. तर असं सगळं आहे, त्याच्यामुळे मग जास्त असं बजेट म्हणजे जास्त असं मोठं किंवा जास्त असं काय म्हणूया आपण डेकोरेशन किंवा इंटिरियर असं काही नाही, साधं सिम्पल आमचं घर असणार आहे. आणि जेव्हा ते घर उभं राहील ना तेव्हा मी तुम्हाला सर्वांना शेअर करीनच. तर चला आता घरातलं माझं काम सगळं बाकी आहे, सगळं म्हणजे थोडंसंच कपडेवर धुवायचे आहेत माझे. आज रेसिपी पण ट्राय करायचा विचार आहे, आज बघते जर का कुणाची बाबा जर काही घेऊन आली ना नॉनव्हेज वगैरे तर एखादी रेसिपी म्हणजे बरेच दिवस झाले मला तुमच्याशी शेअर करायची विचार आहे मनामध्ये, तर झालं का तुमच्याशी शेअर करेनच मी. राजाचा नेतोयस ना तू दुसरोबर काय म्हणतो हे खातो कांदुलीला येऊन घेऊन जाला का घेऊन जाणार तू काय मका का डोक्यावर ठेवून नेवता का पिकला तर उद्या खावे आपण पिकला इथे उद्या उद्या कोण आहे खाऊ नाही आम्ही थोडा आताच खावा कापून आम्ही सकाळी पाचला पाचला जाणार आता रात्री सकाळी खावा 5 वाजता कापून घ्यावा घेऊन जावा घरी. ए तू चल मला कैरी काढून दे मला तू कैरी काढून पाहिजे मला काय मारू नाही हा समोरच्या हा जरा मग ते जरा खाली इल्यावर मग बघूया पडतात ते दिसू गयो तो वर आहे एकदम इलो इलो बघ सोडू दे काय सोडू दे वर धरू दोन्ही पकड ना हळूहळू तुझ्या हाताने सोड तुझ्या दोन्ही पकड पहिला मग माहित पडत तुका हा आता इलो बघ इलो बघ आता येतो काय अरे रशी टाका खाली रशी काय खाली टाकतो हे काय नको कैरा काढायला चढलेलो आहे आता टाक थांब थांब एक मिनिट पकडूक लागत ना रे ते पण चल खाणार खाणार पण येऊन दे खा कसे पोरं तयार कलिंगड जातो बसली बघ कशी बघ बघ
लाईन लावून बसली बघ आणि बोलता खाणारे खायत म्हणून टपून बसली बसूनच बसली बघ कोण खाणार म्हणून आता उद्या 15 जण कोण विचारणार नाही फसदार फणसावर नाही पत्र्यावर ठेव रेडीमेड दिला सगळा तुका रेडीमेड पत्र्यावर दाखव पेटत ना भरू पावच काढणार डायरेक्ट पाव काढून दे सगळ्यांका घरे राहतील आज पावच काढ पाऊस काढ सगळ्यांच्या हातात देऊन टाक प्रसाद म्हणून आता खाऊचे चालू करा फक्त फक्त सुरुवात करा सुरुवात करा अक्षय खाऊ दे चांगले खावा खावा गावचा फरक नाही सायांचं कोण काहीतरी सांगूक लागत नाही याच्याबद्दल फणस काढून सायांचं शाखा प्रमुख बघ का कसं फणस खाता ते बघा ना पवारवाडीत फणस तू पहिलो खाता खाता वर येऊन वर येऊन ती पोहोचली पण पुढं झोके घेऊन गेली काय झोका इथे बांधायला पाहिजे एक झोपाळा ना वडाला झाडाला बांधूया आपण नंतरला आणि आता आम्ही चाललो आहे म्हणजे फणस काढून झाले कैऱ्या काढून झाल्या अजून काय काय काढलं खाऊन पण झाला फणस आणि आता आम्ही चाललो आहे बत्ती करायला संध्याकाळची तर आज माहिती काय केलं मी म्हणजे मला बऱ्याच कमेंट्स आल्या होत्या व्हिडिओमध्ये म्हणजे त्यांनी सजेशन दिलं होतं की अशा प्रकारे बत्ती पेटवून तर माझ्याकडे एक छोटासा मडका आहे ते मी आज आणलं हंडी बोलतो ना ते आणि त्यात आता मी दिवा करते अगोदर मला काय सुचलंच नाही म्हणजे कमेंट्स वाचल्या ना मग लक्षात आलं की हां म्हटलं असं आपण करू शकतो आणि आता हे उद्याला चालले आहेत मुंबईला तर त्यांना म्हटली चला तुम्ही पण सांगा ते चला आपण दोघांनी जाऊन आज दिवा पेटूया राजकीय नाही मापं वगैरे म्हणजे पुन्हा म्हणजे काल पण केलं आणि आज पण पुन्हा सगळं व्यवस्थित सगळं आखून घेतलं आहे दिवा करून घेते अगोदर पोरं पण आलेत जरा जोरात बोला काय बोलतेस ते काय झालं रॉनी मधीच आला रॉनीला काय झालं दे बाई बस बाई बाई सोड एक पेटला तरी भरपूर झाला पूर्ण टाकू नको पूर्ण टाकलास तर ते पडू भिजून भिजून जाणार असं हवा लागू खोई थोडी तरी त्यांना नाही झालं हे होणार बस थोडा पेटला दिवस आता व्यवस्थित पेटलं ना आता भिजणार नाही चला चला पोरानं कुठं आता जायचंय कुठला आता कुठं संध्याकाळच्या कोंबड्या बघायला त्याच्या जॅकला घे जा तो बघ तू तर मातीमध्ये बघ दोन्ही कलर सेमच दिसतो मातीचा पण आणि त्याचा पण चला बस झालं चला ते बघ आता ते ना कोंबड्या पकडायला गेलं ते बघा त्या पोरांबरोबर कुणालचे बाबा लहान होतात मुलांबरोबर लहान ना बाय काका एकदम लहान म्हणतो ना तुमच्याबरोबर ती बा आरो म्हणून मी झोका घेते जा हां पडाल का पोरीनो हां दुसरा अगं पडायला लागेल ह्या दुसऱ्या घे ना पारंबी तू या पारंबीवर या ही घे ही वाली घे ही विराटने सोडली ना ती घे जाकू पण जाकू काय करतो जाक हा बस एवढं हा मस्त हा चला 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 चला
छान झालं झोका. हा बस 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 तो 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 छोटो पण बघ तो बघ छोटो बघ. चला आता चला बस संध्याकाळ झाली तुला रात्र वेळ आले चला ग. ए पकड तिला विराट पकड तिला फांदी पकड फांदी पकड. ए लागेल तिला. बस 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 उतरव उतरव बस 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 हा बस झालं चला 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 पळली पळली ती. चला मी जाते घरी. तर आता संध्याकाळला आले मला घरी पण मला दिवाबत्ती करायचे जेवण बाकी आहे आणि आता कुणालचे बाबा उद्या सकाळी जाणार आहेत मुंबईला त्याच्यामुळे सर्व आता पॅकिंग पण करायचे. तर आता की नाही खूप घाईघाई होणार आहे. थांबा एक मिनिट थांब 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 आरोही आहे म्हणून मग व्हिडिओ आजचा मी इथेच संपवते. आवडला असं तर जरूर लाईक करा शेअर करा कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. तर पुन्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. चला.